गेल्या 8 दिवसापूर्वी शेतकऱ्यांचे वीज बिल माफ करू, वीज बिलाचे कनेक्शन कट केले जाणार नाही आणि शेतकऱ्यांना वीज बिलात माफी दिली जाईल अशा पद्धतीची अधिवेशनामध्ये घोषणा केली. परंतु अधिवेशन संपत्याच्या संध्याकाळच्या रात्रीच वीज बिल कनेक्शन तोडायला सुरुवात केली. आपण बघतो आहे कोरोनाच्या काळामध्ये शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं आहे. इतर काय वादळी पाऊस असेल, दुष्काळ असेल, इतर अनेक कारणाने, ओला दुष्काळ असेल, या कारणाने शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. मालाला कोणत्याही त्यांचा भाव नाही. अशा पद्धतीने हे सरकार सर्वच गोष्टीने या ठिकाणी अपयशी ठरलेले आहे. कालच आपण बघितलं की गृहमंत्री एका API-सारख्या व्यक्तीला त्या ठिकाणी आदेश देत आहेत की मला काही करा आणि 100 कोटी रुपये तो महिन्याची महिन्याला आणून देत. हे 100 कोटी फक्त एकट्या गृहमंत्र्यापर्यंतच पोचलेले नसतात, तर त्यांचे जे कोण पाठीराखे आहेत, त्यांचे जे कोण आहेत, त्यांच्यापर्यंतसुद्धा ह्याचा वाटा नक्कीच गेलेला असतो. त्यामुळे या नुसत्या गृहमंत्र्यांनी राजीनामा देणं तर दिलाच पाहिजे, तो काय मागायचा आधी गरजसुद्धा नाही. परंतु ह्या सरकारनंच ह्या ठिकाणी राजीनामा दिला पाहिजे, त्यांच्या पाठीराख्यांनीसुद्धा ह्या ठिकाणी राजीनामा दिला पाहिजे. आणि निर्लज्ज जर गृहमंत्र्यांनी ह्या ठिकाणी राजीनामा दिला नाही तर त्याला मुख्यमंत्र्यांनी हकलपट्टी करावी. याच ठिकाणी आम्ही अशी भारतीय जनता पार्टी बारामती तालुका आणि राष्ट्रपती राजवट या महाराष्ट्रामध्ये लागायची अराजकता माजलेली असल्यामुळे राष्ट्रपती राजवट ह्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये लावावी असंसुद्धा आम्ही भारतीय जनता पार्टी बारामती तालुका व शहराच्या वतीने केंद्राला या ठिकाणी मागणी करणार आहोत. आणि याच दृष्टीने हे सरकार संपूर्ण क्षेत्रामध्ये संपूर्ण बाबींमध्ये अपयशी ठरलेल्याचं आम्ही जाहीर निषेध ह्या ठिकाणी करतो. आणि या सरकारने लवकरात लवकर या गृहमंत्री अनिल देशमुख यांनी जो काल भ्रष्टाचार केलेला आहे, महाराष्ट्राच्या नावलौकिकाला जो काळीमा फसलेला आहे, त्याचा राजीनामा घेऊन त्याच्या दुरुस्ती करण्याचा प्रयत्न करावा अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतो.